नमस्कार नमस्कार नमस्कार, मी जितेंद्र जोशी पुन्हा एकदा तुम्हा सर्वांसाठी घेऊन आलोय आपला जुना परिचयाचा, जिव्हाळ्याचा तरीही नवा तरणा आपुलकीचा असा कार्यक्रम तुफान आलया. मंडळी, सलग तिसऱ्या वर्षी यंदाही महाराष्ट्राच्या शेतीत घोंगावणार आहे एक नवत तुफान. कारण पुन्हा एकदा धूमधडाक्यात सुरू झाली आहे सत्यमेव जयते फार्मर कप स्पर्धा 2024. या स्पर्धेच्या मैदानात उतरले आहेत हजारो शेतकरी गट आणि या गटांच्या, या माणसांच्या, आपल्या बंधू भगिनींच्या शेत शिवाराच्या बहारदार कहाण्या तुमच्यापर्यंत पोहोचवायला मीही पुन्हा एकदा सज्ज झालोय, हजर झालोय. पण मंडळी, यंदाच्या साली कहाणी मी एक ट्विस्ट आहे. यंदा आपल्या तुफान आल्या या कार्यक्रमाचा सूर, ताल आणि लय सारं काही बदलणार आहे. कारण या कार्यक्रमात माझ्यासोबत असणार आहे तब्बल 105 वर्षांचा एक तरुण. कोण आहे हा मस्तमौला तरुण? भेटायचं का तुम्हाला? चला तर जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया महाराष्ट्राचे लाडके अर्धवटराव आणि बोलक्या बाहुल्यांचे सम्राट रामदासजी पाध्ये यांचं. तुफान आलया, अरे क्या बात आहे रामदासजी, स्वागत आहे तुमचं. राम राम अर्धवटराव. नमस्कार नमस्कार. राम राम पाहुणे. बघितलं का बुजगावणं? ए मी का बुजगावण्यासारखं दिसतो? नाही, बुजगावणं तुमच्यासारखं दिसतंय. आल्या आल्या मस्ती सुरू केली अर्धवटराव तुम्ही. मला ओळखलं का अर्धवटराव? मग काय, 105 वर्षाचा असलो तरी मेमरी एकदम शार्प आहे. शार्प जितेंद्र. रामदासजी, तुम्ही यांचे बाबा हे 105 वर्षांचे कसे? नाही, खरं सांगू का? तुम्ही सांगताय, बोला. हे माझे खरे बाबाच नाही. हे नाहीत? नाही, यांच्या बाबांचे बाबा ते माझे खरे बाबा. अरे बाबा, म्हणजे यांचे जे बाबा आहेत म्हणजे रामदासजींचे वडील हे तुमचे वडील? हो. बर. माझे वडील प्रोफेसर Y.K. पाध्ये यांनी 1916 आणि 17च्या मध्ये आमच्या अर्धवटरावांचं कॅरेक्टर क्रिएट केलं आणि त्याच्यानंतर मग तुम्ही ती धुरा सांभाळली. बस. अरे म्हणजे अर्धवटराव, तुम्ही खरं बोलताय? मग खरंच बोलतो मी, कधी खोटं बोलतच नाही. क्या बात आहे. पण बरं, मला सांगा, तुम्ही आज इकडे कुठे धडपडलात? मी आलोय तुफान आलं या कार्यक्रमात. अहो, मला माहिती आहे, पण हा कार्यक्रम शेतीवर आधारित आहे, फार्मर कपवर आधारित आहे. तुमचा आणि शेतीचा काय संबंध आहे? अरे म्हणजे काय संबंध आहे? कस काय? मला सांगा, शेतीची सुरुवात कशी होते? शेतीची सुरुवात होते बी पेरून, म्हणजे लावणीने. मग मीही जातो लावणी बघायला, आवडाबाईचा डोळा चुकव. अर्धवटराव, ती लावणी वेगळी, ही लावणी म्हणजे नांगर फिरून बी पेरून, दोन वेगळ्या लावण्या आहेत. तुमचा शेतीचा काही प्रत्यक्ष अनुभव आहे का, असं विचारतोय. मग काय, एकदा माझ्या घरी कुंडीत मी 3 धण्याचे दाणे पेरले होते. कुंडीत धण्याचे 3 किती उगवले त्यापैकी? एकही नाही उगवला. आयुष्यात तुम्ही आजपर्यंत फक्त 3 धण्याच्या दाण्यांची शेती केली आहे, ती सुद्धा अयशस्वी? हो खरंय. एखाद्या विषयाचं काही लोकांना अगदी सखोल ज्ञान असतं. बरोबर. मग मला तर शेतीचं सखोल अज्ञान आहे. अज्ञान. क्या बात आहे, इतक्या गर्वाने सांगताय अज्ञान आहे. हे बरोबरच बोललात तुम्ही. पण इथे येण्याचं कारण काय अर्धवटराव? त्याचं काय झालं की काही महिन्यापूर्वी पुण्याच्या बालेवाडी स्टेडियम मध्ये सत्यमेव जयते फार्मर कप स्पर्धा 2023चा पुरस्कार सोहळा होता. अहो, तो जो सोहळा होता त्याचं सूत्रसंचालन मीच केलं होतं. रामदासजी सुद्धा हजर होते. पण त्याचा इथे काय संबंध आहे? अहो, त्याचं असं झालं, माझे काही फंटर लोक सोहळ्याला हजर होते. त्यांना गटशेतीचा प्रकार भयंकर आवडला. अरे वा. बर. मग ती भानगड ऐकायलाच इथे आलेलो आहे. अच्छा, ही भानगड आहे का? अर्धवटराव, आपण एक काम करूया. आपण आता थोडं मागे जाऊया. खास तुमच्यासाठी उजळणी करूया सत्यमेव जयते फार्मर कप 2022 आणि 2023 च्या हिरव्यागार आठवणींची उजळणी. शेती हा महाराष्ट्राचा एक अत्यंत जिव्हाळ्याचा विषय. अर्ध्याहून अधिक महाराष्ट्र ग्रामीण भागात वसतो आणि उपजीविकेसाठी प्रामुख्याने शेतीवर अवलंबून असतो.
असं असतानाही आपल्या शेतकऱ्यांची अवस्था मात्र गेल्या कित्येक वर्षांपासून अत्यंत दयनीय झाली आहे. एक अडचण आली का तिकडे दुसरी अडचण, ती आली का तिकडे एक अडचण येते. काय ना काय राहतच खड्डा. खड्डा भरून निघत नाही, शेतकऱ्याचा खड्डा नाही भरून निघत. दुःख काय सांगावं, याचा परिणाम सुद्धा सांगा वाटत नाही. इतकं भयानक दुःख आहे शेतकऱ्याला. पण त्याला नाही वेळाच आहे. 4 माणसं बसल्यानंतर नेहमी ज्याला दुःख वाटीत कोणाला वाटीत दुःख तुम्ही. ही परिस्थिती बदलता येऊ शकेल का? हाच प्रश्न 2022 मध्ये पाणी फाउंडेशनच्या मनात होता. शेतीत संकट असतात अनेक आणि शेतकरी असतो एकटा. कितीही काही केलं तरी एकटा शेतकरी या संकटांपुढे टिकाव धरू शकत नाही. पण जर शेतकरी गटाच्या माध्यमातून एकत्र आले तर परिणाम काही वेगळा होऊ शकतो का? गेल्या 2 वर्षात याच प्रश्नांचं नेमकं उत्तर महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांनी गटशेतीच्या माध्यमातून दिलं. साल 2022 आणि 2023 मध्ये महाराष्ट्राच्या 39 तालुक्यांमध्ये पाणी फाउंडेशन घेऊन आलं सत्यमेव जयते फार्मर कप. एकजूट, ज्ञान आणि श्रमदान हे प्रमुख आधारस्तंभ असलेली शेतकरी गटांमधील गटशेतीची एक अनोखी स्पर्धा. सर्वप्रथम या स्पर्धेच्या 3 दिवसीय निवासी प्रशिक्षणाने शेतकऱ्यांमध्ये एक नवीन चेतना ओतली. प्रशिक्षण घेतलं ना, तिथंच आम्हाला सर्व ऊर्जा तिथंच मिळाली आणि तिथूनच आम्ही तयार होऊनच आलो. शेती कशी करायची शास्त्रोक्त पद्धतीने हे आम्ही तसं शिकलो. बऱ्याच ज्या पहिल्या आमच्या जुन्या संकल्पना होत्या त्या पाकच मोडीस आल्या. ट्रेनिंग घेऊन भारावून गेलेले शेतकरी मोठ्या ऊर्जेने आपापल्या गावी परतले आणि सुरू झाली गटबांधणी. महाराष्ट्रातल्या 39 तालुक्यांमध्ये 2022 साली 1,500 शेतकरी गट तयार झाले आणि पुढल्याच वर्षी 2023 मध्ये गटांची संख्या दुप्पट होऊन 3,000 पर्यंत पोहोचली. यात सर्वात जास्त कमाल जर कोणी केली असेल तर ती महिलांनी. घरच्या विरोधाला न जुमानता सारी बंधनं झुगारून महिला शेतीत उतरल्या. गडी काय म्हणतो, माझ्याशिवाय काहीच होत नाही, सारं मलाच का बघावं लागतं. मग महिलांनी बी दाढा बांधला, आम्ही तुमच्याशिवाय काही होत नाही, आम्ही करून दाखवत म्हणून. 2022 मध्ये संपूर्ण महिलांचे असे 40 शेतकरी गट तयार झाले आणि 2023 मध्ये हा आकडा पोहोचला चक्क 750 वर. घोंगावू लागलं बदलाचं एक तुफान. गटाच्या ताकदीचे पडसाद हंगामाच्या अगदी सुरुवातीपासूनच उमटू लागले. गट शेती केल्यामुळे असा फायदा झाला आमचा की कुठेही काही घ्यायला गेलो की आधी आमचा डिस्काउंटचाच विषय निघातो. तर 5,90,400 रुपये आमचा 44 लोकांचा गटाचा फायदा झाला. कुठे लाख, कुठे 2 लाख तर कुठे 5 लाख डिस्काउंट मिळून खर्चात बचत तर झालीच, पण शेतकऱ्यांना त्यांचा हरवलेला स्वाभिमानही परत मिळाला. आम्हाला सर्व काही भेटलं, इज्जत भेटली, सन्मान भेटला, मान भेटला, बसायला खुर्ची भेटली. जे 10, 15, 20, 25 जण मिळून जे करतील ते एकल्यामध्ये नाही. नव्या आत्मविश्वासाने शेतकरी भारावून गेले. आता शेतीत जिंकायचं म्हणजे विज्ञानाला पर्याय नाही. शेतीतलं अद्ययावत ज्ञान तळागाळातल्या सामान्य शेतकऱ्यापर्यंत पोहोचवण्यासाठी मग पुढे आली महाराष्ट्रातल्या विविध कृषी विद्यापीठांमधील कृषी शास्त्रज्ञांची भली मोठी फौज. सुरू झाली डिजिटल शेतीशाळा. या शाळेत कशाचंच बंधन नाही, नाही छडी नाही फीस. बालकापासून म्हाताऱ्यापर्यंत शाळा ही जमते जायला. शेती शाळेमुळे आम्हाला डायरेक्ट शास्त्रज्ञाशी फेस टू फेस बोलता आलं. शेती शाळेतून स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रॅक्टिसेस अर्थात SOPचं नवीन तंत्र शेतकऱ्यांना मिळालं. ह्याच्या अगोदर उगवण क्षमता आम्ही कधीच केलेली नव्हती. उगवण क्षमता ही केलीच पाहिजे. सतत 8 दिवसात आम्ही 1040 पक्षी थांबे बनवले. 60 SOP आमच्या प्रत्येक सदस्यांच्या पाठ झाले की कोणती SOP त्यांना झोपेत जरी विचारलं तरी ते SOPचं नाव सांगू शकतील. SOPच्या वापरानं सारं काही बदलून गेलं. शेताशिवारांचं रंगरूप पालटून गेलं. एकत्र आलेल्या या शेतकऱ्यांनी मग आणखी एक प्रश्न चुटकी सरशी सोडवला. तो म्हणजे शेतीत लागणाऱ्या मनुष्यबळाचा प्रश्न. गटातील शेतकरी एकमेकांच्या शेतात आळीपाळीने एकत्र काम करू लागले. सुरू झालं इर्जिक. एकमेकांवरती विश्वास ठेवून प्रांजन मनाने अंतकरणाने आपण काम करायला जातो. किती वाजून गेले, ऊन काय, तहान काय, आम्हाला ते समजत नाही. 1 रुपया घरामधून गेला नाही कोणालाच. ते आपल्या वावरात, आपण त्याच्या वावरामध्ये
इर्जिकाच्या जादूनं एकत्र घाम गाळल्यानं माणसं घट्ट जोडली गेलेत. गोदावरी कृष्णेच्या या महाराष्ट्रात माणुसकीची, जिव्हाळ्याची, आपुलकीची एक अशी नदी वाहती झाली आहे जिच्या पाझराने दुष्काळाच्या काळातही शेत शिवारं हिरवीगार ठेवली. काही जणांकडे पाण्याची सोय होती पण काही जणांकडे नव्हती. मग तेव्हा आम्ही असं ठरवलं का ज्यांच्याकडे पाणी आहे त्यांनी एकमेकींना पाणी द्या. मुळे आपण एकच गटातली म्हणजे एकच कुटुंबातली, त्याच्यामुळं म्हणलं माझ्याकडे पाणी आहे मी तुला देते. मी देते म्हणलं पाणी, थोडासा वाटा दिला म्हणून काय होते. माझ्या ज्या महिला आहेत त्यांनी माझ्यासाठी म्हणजे एक माझा परिवार आहे. जणू काही मला पंढरपूर हे ते सगळं मला इथंच, कुठंच जायची गरज नाही. एकमेकांच्या अशा जिव्हाळ सोबतीनं दिवस कापसासारखे ओढून गेले आणि मग आले घामाचा मोबदला देणारे सुगीचे दिवस. शेतकऱ्यांच्या अथक प्रयत्नांना साथ देत दिलदार काळ्या आईनं आपलं सारं भांडार रित करत मोकळ्या हातानं भरभरून दान दिलं. काढणीची वेळ आली, पोते भरून राहिले, त्यातील ते दाणे एक एक दाणे पडताना पाहून आम्हाला आता ते असा सोन्याचा तो वर्षाव म्हणतात की नाही, तसं वाटायला लागलं. 15 झाले पोते, 20 झाले, 25 झाले, 30 झाले, 35, 40, अक्षरशः 45 पोते निघाल्यानंतर म्हणजे आम्हाला असं वाटलं की खूप आम्ही उत्पन्न मिळालं यावर्षी. 4 ते 5 क्विंटल उडीद व्हायचा एकरी, ह्या वर्षी गटाच्या माध्यमातून 12 क्विंटलवर गेलेला आहे. भरमसाठ उत्पादन मिळालं आणि नफ्यातही भरघोस वाढ झाली. खिशात पैसा खुळखुळू लागला. आमचा कांदा विकला 30 गुंठ्याचा, त्याच्यात 1,30,000 रुपये झाले. 2.25 लाख रुपये एखाद्या पट्टी आली. इतकी पट्टी आम्हाला कापसाची कधीच आली नव्हती. ज्यावेळेस ते 1,00,000-1.25 लाख रुपये माझ्या हातात दिले, धर म्हणले हे तुझ्या कष्टाचे पैसे, त्यावेळेस मला इतकं रडायला आलं ना. मी असे एकदम बाहेरला कशी एखादी जाते मुलगी आणि ते रडते आनंदात, तसं मला रडायला आलं की खरंच माझ्यापाशी पहिल्यांदा एवढी कमाई आली आणि ती माझी स्वतःची होती. शेतकरी जर गटाच्या माध्यमातून एकत्र आले तर शेतीतले प्रश्न ते स्वतःच सोडवू शकतात, हे महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी सिद्ध केलं. डोंगर जरी आडवा आला तरी आम्ही सगळी मिळून ताकद आली आम्हाला की मागं सारू शकतोय. निराशा हा शब्द जर राहिला नाही, आम्ही निराशा संपवून टाकली पा. आणि मग 2022 प्रमाणेच 2023 मध्ये सुद्धा शेतकऱ्यांच्या कामगिरीला मानाचा मुजरा करण्यासाठी सत्यमेव जयते फार्मर कप पुरस्कार सोहळ्यात कला आणि उद्योग जगतातील दिग्गजांसमवेत एकवटला अवघा महाराष्ट्र. गटशेतीच्या तुफानानं आता महाराष्ट्रात जोर धरलाय आणि यंदा साल 2024 मध्ये पुन्हा एकदा हे तुफान येऊन धडकलंय नव्या जुमानं. महाराष्ट्रातल्या 46 तालुक्यांमध्ये धूमधडाक्यात सुरू झाली आहे सत्यमेव जयते फार्मर कप स्पर्धा 2024. बदलतोय महाराष्ट्राच्या शेतीचा चेहरा मोहरा. या ऐतिहासिक बदलाचे साक्षीदार व्हायला व्हा तयार. अर्धवटराव, हा सगळा जल्लोष पाहून माझ्या तर अंगावर काटे झाले. काय तुमच्या अंगावर काटे आले? माझ्या अंगावर तर गुलाब फुलले, गुलाब. क्या बात है. अर्धवटरावांचं डोकं ठिकाणावर येईपर्यंत आपण घेऊया एक छोटी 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 विश्रांती. गप्पा बस. पाणी फाउंडेशनचे संस्थापक श्री आमिर खान यांनी वर्धा जिल्ह्याचा दौरा केला. तब्बल 1000 शेतकऱ्यांना भेटून त्यांच्याशी आमिर यांनी संवाद साधला. गट फिरवून ना केस तुमचे डोळ्यावर येतात. कसे टिकवून ठेवले हो केस. अरे ब्रेक नंतर सगळ्यांचं स्वागत करा.
वेलकम वेलकम स्वागतम आ गए हम. तर दोस्तो आता बघूया आपण फार्मर कपच्या चटपटीत घडामोडींचा झटपट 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 वृत्तांत. यंदा वर्धा जिल्ह्यात गटशेतीचा माहोल चांगलाच गरम झालाय. कारण वर्धा जिल्ह्यातल्या प्रत्येक तालुक्यातील प्रत्येक शेतकऱ्यासाठी यंदा खुली आहे सत्यमेव जयते फार्मर कप स्पर्धा. तयार झाले आहेत तब्बल 927 शेतकरी गट. वर्ध्यात होतोय डिजिटल फर्स्ट या पाणी फाउंडेशनच्या नव्या मॉडेलचा पहिला प्रयोग. अलीकडेच पाणी फाउंडेशनचे संस्थापक श्री आमिर खान यांनी वर्धा जिल्ह्याचा दौरा केला. तब्बल 1000 शेतकऱ्यांना भेटून त्यांच्याशी आमिर यांनी संवाद साधला. त्यावेळी सह्याद्री फार्मचे चेअरमन श्री विलास शिंदे यांनीही शेतकऱ्यांना मार्गदर्शन केलं. वर्धा जिल्ह्याचे जिल्हाधिकारी श्री राहुल कर्डिले, पोलीस अधीक्षक श्री नुरुल हसन, ग्रामीण विकास यंत्रणा प्रकल्प संचालक श्री विश्वास सीद, कृषी विभाग, विभागीय सहसंचालक, नागपूरचे श्री शंकर तोटावार या सर्वांसोबत स्थानिक प्रशासनाची संपूर्ण टीम, त्याचप्रमाणे उमेद अभियानाचे अधिकारी, कर्मचारी आणि संपूर्ण टीम यांचा गटशेतीच्या या लोकचळवळीला लागतोय अत्यंत मोलाचा हातभार. आपल्या पिकाचा पीक विमा उतरवणं ही शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची गोष्ट असते. आणि विशेष म्हणजे शासनाच्या योजनेनुसार 15 विविध पिकांसाठी प्रति अर्ज फक्त 1 रुपयात पिकाचा विमा उतरवून मिळतोय. पीक विमा उतरवण्याची शेवटची तारीखही शासनाने वाढवून दिली आहे. अंतिम तारीख आहे 31 जुलै. फार्मर कपच्या हजारो शेतकऱ्यांनी आपल्या पिकाचा पीक विमा उतरवलाय. तेव्हा शेतकऱ्यांनो, तुम्हीही सजग व्हा आणि आजच्या आज पिकाचा विमा उतरवून घ्या. करमाळ्यातल्या कुंभार गावात भरला शेतकऱ्यांचा महामेळावा. मागच्या वर्षी कुंभारगाव ॲग्रो प्रोड्युसर कंपनी या शेतकरी गटाने सत्यमेव जयते फार्मर कप स्पर्धेत राज्यस्तरीय प्रथम क्रमांक पटकावला. या गटाचा गटशेतीचा प्रवास जाणून घेण्यासाठी तालुक्यातले तब्बल 35 शेतकरी गट कुंभार गावात एकत्र जमले. गटशेतीची लहर करमाळ्यात आता जोर धरतीये. बापरे, केवढं काय काय इंटरेस्टिंग घडतंय नाही महाराष्ट्रात. ये तो शुरुआत है, अभी आगे आगे देखो होता है क्या. तर मंडळी, या भागात इथेच थांबूया. या सीझन मध्ये दस्तूर खुद्द अर्धवट राव आपल्या सोबत असणार आहे. त्याचा त्याची साथ आपल्याला मिळणार आहे. लाभली अनेक गमती घडणार. तेव्हा भेटूया पुढच्या भागात. काय आलंय? तुफान आलंय.